देवगडमध्ये आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतनं भव्य दिव्य असा मिसळ महोत्सव भरवण्यात आला आहे। चक्क 15 चवींच्या मिसळ या देवगडमध्ये चाखता येणार आहेत। 16 एप्रिलला या महोत्सवाचं भव्य दिव्य असं उद्घाटन देखील होणार आहे। या ठिकाणचे जे संयोजक आहेत हे आपल्या सोबतीने आहेत। भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष योगेश पाटकर यांच्याकडे जातो। सर्वप्रथम पाटकर साहेब, कशा पद्धतीचं आयोजन नियोजन नेमकं करण्यात आलं मिसळ महोत्सवाचं? आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून दिनांक 16 व 17 एप्रिल रोजी मिसळ महोत्सवाचे आयोजन देवगड शहरामध्ये करण्यात येत आहे। उद्या म्हणजे 16 एप्रिलला आमदार नितेशजी राणे साहेब सकाळी 10 वाजता स्वतः येऊन या ठिकाणी उद्घाटन करणार आहेत। कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल की सकाळी 10 वाजता आमदार साहेब याचे उद्घाटन करतील आणि जवळपास 15 प्रकारचे वेगवेगळ्या मिसळींची या ठिकाणी इकडच्या स्थानिकांना आणि बाहेरच्या लोकांना या ठिकाणी त्याचा आस्वाद घेता येईल। दया पाटील देखील आपल्याबरोबर आहेत। दया, काय सांगाल, कशा पद्धतीचं एकूण स्टॉल किती असणार आहे? स्थानिकांना नेमकं काय प्राधान्य दिलं जाणार आहे? काय सविस्तर माहिती द्या। एकूण स्टॉल 14 असणार आहेत या मिसळ महोत्सवासाठी। त्यातील 10 स्टॉल्स हे बाहेर पुणा, कोल्हापूर, अन्य नाशिक शहरातून येणार आहेत आणि स्थानिकांसाठी 5 स्टॉल दिलेले आहेत आपण। 4 ते 5 स्टॉल स्थानिकांसाठी आहेत आणि त्याचं आता आयोजन आपलं तुम्ही पाहताच आहे। नक्कीच, खरं तर या मिसळ महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिकांना देखील महत्त्वाचं प्राधान्य देण्याचं काम हे आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतनं देवगडमध्ये होतानाचं चित्र पाहायला भेटतं आहे। योगेशजी, कशा पद्धतीला उत्सुकता शिगेला पोहोचल्या या मिसळ महोत्सवाची? 2 वर्षापूर्वी 2 ते 3 वर्षापूर्वी वैभववाडीमध्ये आमदार नितेश राणेंनी ह्याच प्रकारे मिसळ महोत्सव भरवला होता। त्याच प्रकारे देवगड शहरामध्ये सुद्धा मिसळ महोत्सव भरवावा इकडच्या नागरिकांची मागणी होती। त्या अनुषंगाने आमदार नितेश राणे यांनी पुढाकार घेऊन देवगड जामसंडे शहरामध्ये कॉलेज नाका येथे सावंत यांच्या जागेमध्ये आपण एक भव्य दिव्य असा मिसळ महोत्सव भरवत आहोत आणि ह्या निमित्ताने परत रात्रीचा मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून अभिषेक कोसंबीर आणि कुडाळकर, तृप्ती कुडाळकर आणि अन्य जे कलाकार आहेत त्यांचा एक संगीतमय कार्यक्रम नितेश राणे यांनी देवगड जामसंडे शहराला म्हणण्यापेक्षा देवगड तालुक्याला एक पर्वणी अशी दिलेली आहे आणि त्याचा आस्वाद सगळ्या नागरिकांनी घ्यावा आणि जास्तीत जास्त ह्या स्टॉलला भेट देऊन आपला जो मिसळ महोत्सव आहे तो यशस्वी करण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न करावे। नक्कीच, माजी उपनगराध्यक्ष संजय तारकर देखील आहेत। तारकर, काय आवाहन करा देवगड जामसंडे शहरातील स्थानिकांना या मिसळ महोत्सवाचा आनंद लुटावा, याबाबत नेमकं काय आवाहन करा? आदरणीय आमदार, कार्यसम्राट आमदार आदरणीय नितेशजी राणे यांच्या वेगवेगळ्या संकल्पना असतात प्रत्येक तालुक्यात किंवा त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या संकल्पना असतात आणि जो कन्सेप्ट त्यांनी वैभववाडीमध्ये राबवला तोच कन्सेप्ट ते या ठिकाणी देवगड तमाम देवगडवासियांना खवय्यांना हा मिसळ महोत्सवाचा आस्वाद त्यांना घेता येणार आहे। माझी सर्व तालुकावासियांना नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने सहकुटुंब सहपरिवार या मिसळ महोत्सवास भेट देऊन आमदार नितेश राणे यांनी जी संकल्पना राबवली आहे त्याचा मनमुराद त्यांनी आस्वाद घ्यावा असं मी सर्व जनतेला आवाहन करतो। निश्चितच, खरं तर हे सर्व जे संयोजक आहेत यामागे हे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं फार मोठं योगदान आहे। खरं तर हा महोत्सव उभा करत असताना मिलिंद माने देखील आपल्याबरोबर आहेत। माने साहेब, कशा पद्धतीचं आवाहन करा मिसळ महोत्सवाला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिकांनी या महोत्सवामध्ये सहभागी व्हावं यासाठी नेमकं काय आवाहन करा? नक्कीच, जसं राणेसाहेब वेगवेगळे कार्यक्रम घेऊन येतात त्याचप्रमाणे हा मिसळ महोत्सव एक आगळा वेगळा कार्यक्रम जेणेकरून अख्ख्या महाराष्ट्राची चव हे देवगडमध्ये चाखता येईल असं एक साहेबांचं संकल्प आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वांनाच आवाहन करतो की या देवगडमध्ये पर्यटन पण करा, मिसळीचा आस्वाद घ्या, त्याचबरोबर संध्याकाळी त्यांना सांस्कृतिक कार्यक्रमाचं मनोरंजनासाठी ठेवलं आहे। अगदी 2 दिवस खुशाल जातील, रविवार सोमवार ही साहेबांनी आमच्या काळजी घेतली आहे त्यासाठी आम्ही झटतो अहोरात्र। तुम्ही बघताय उन्हातानात आम्ही अगदी काम चालू आहेत। खूप लोकांचा प्रतिसाद पण त्याला आमचा चांगला येतो आहे, लोकांचे फोन येत आहेत
व्हॉट्सॲपद्वारे अगदी कधी उत्सुकता अगदी शिगेला पोहोचते लोकांची सुद्धा. त्याचबरोबर आम्ही जेवढा सक्सेस होईल तेवढा प्रयत्न करतो. नक्कीच खरं तर सर्वांचं यश हेच खऱ्या अर्थानं, सर्वांचे प्रयत्न हेच खऱ्या अर्थानं मिसळ महोत्सवाचं यश असणार आहे. अगदी शेवटची प्रतिक्रिया गणपत गावकर यांच्याकडनं घेतो. गावकर साहेब, महोत्सवाचं तर आयोजन करण्यात आलं आहे, नियोजन जे आहे, पूर्वतयारी ती आता खऱ्या अर्थानं अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. काय आवाहन कराल सर्वांना? आज जे संकल्पना आहे, जे मिसळच्या संदर्भात नितेशजी राणे साहेबांच्या संकल्पनातून हा महोत्सव आहे, मिसळ महोत्सव, आणि त्या महोत्सवामार्फत सर्वांनी त्याचा लाभ जनतेने, देवगड जनता घेत आहे आणि चांगल्या अर्थाने सर्व जनता याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे कार्यक्रम आम्ही पोहोचवणार आहे. नक्कीच आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतनं 16 आणि 17 एप्रिल हे सलग 2 दिवस मिसळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या महोत्सवाला आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं देवगड शहरामध्ये यावं अशा पद्धतीचं आवाहन आयोजक आणि संयोजक या सर्वांच्या वतीनं करण्यात येतं. साईनाथ गावकर, कोकणशाही, देवगड. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.